आपण पुन्हा जाणार आहोत भारताच्या सीमेवरती, कारण आज आपल्याला वाटलं होतं की कुठेतरी तणावाची स्थिती निवळायला सुरुवात होईल, मात्र पाकिस्तानकडून अवघ्या 3 तासात शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं गेलेलं आहे आणि जम्मू काश्मीरच्या श्रीनगरमध्ये तसंच अनेक भागांमध्ये गोळीबार सुरू आहे। नौशेरा अखनूरमध्ये ब्लॅकआउट करण्यात आलं आहे। श्रीनगर, उधमपूर, नौशेरा तसंच अनेक भागात पाकिस्तानकडून गोळीबार सुरू आहे, मात्र पाकिस्तानच्या या गोळीबाराला भारतीय लष्करानं जशास तसं प्रत्युत्तर दिलेलं आहे। भारतीय लष्कर सीमेवरती तैनात आहे आणि आपल्या देशाच्या संरक्षणासाठी ते दिवस रात्र मेहनत करतायत। पाकिस्तानने शस्त्रसंधीचं उल्लंघन केलेलं असलं, जरी शस्त्रसंधीची घोषणा केली गेली तरी आपलं भारतीय लष्कर हे अलर्ट मोडवर होतं। त्यानंतर जेव्हा पाकिस्तानकडून आता अवघ्या 3 तासात शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं गेलेलं आहे जम्मू काश्मीरच्या सीमेवरती, तेव्हा पुन्हा एकदा भारतीय लष्करानं त्यांचा हा डाव हाणून पाडलाय। पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं गेलेलं आहे। जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री स्वतः ही सध्याची लाईव्ह दृश्य आपण पाहतोय, आपण स्फोटांचे आवाज ऐकू शकतो। या व्हिज्युअल्स मधून पूर्ण ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे, कारण तिथे युद्धजन्य परिस्थिती उद्भवू शकते। पाकिस्तानने शस्त्रसंधीचं उल्लंघन करत गोळीबार सुरू केलेला आहे आणि पुन्हा एकदा तिथे स्फोटांचे आवाज येत आहेत। ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय। पाकिस्तानकडून सुरू असलेला गोळीबार आणि हा जो अटॅक केला जातोय, पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं सरास उल्लंघन केलं जातंय। राष्ट्रीय पातळीवर, जागतिक पातळीवर हा सगळा मुद्दा उपस्थित असताना पाकिस्तानला काहीच वाटत नाहीये की आपण अख्ख्या जगासमोर भारतासोबत एक सहमती केली आणि त्या सहमतीचं आपण सरास उल्लंघन करतोय। अवघ्या 3 तासात पाकिस्ताननं त्याचा खरा चेहरा दाखवून पुन्हा एकदा हल्ल्याला सुरुवात केलेली आहे, पण पाकिस्तानच्या गोळीबाराला भारतीय लष्करानं चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे। श्रीनगर आणि जम्मू काश्मीरमध्ये स्फोटांचे आवाज येत आहेत। फिरोजपूरमध्ये, पंजाबमधल्या फिरोजपूरमध्ये ब्लॅकआउट देखील करण्यात आलेला आहे। आंतरराष्ट्रीय सीमेजवळ आता पाकिस्तानकडून गोळीबार केला जातोय। जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी ट्विट करत स्वतः सांगितलेलं आहे की शस्त्रसंधीचं काय झालं, पाकिस्तानने जो वादा केला, जी सहमती दर्शवली, त्याचं झालं तरी काय, पुन्हा गोळीबार आणि स्फोट कसे होत आहेत, असा सवाल ओमर अब्दुल्ला यांनी उपस्थित केलेला आहे। आपण पाहतोय नौशेरा, अंकनूरसह अनेक शहरात ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे। पाकिस्तानच्या शस्त्रसंधीच्या उल्लंघनानंतर संपूर्ण जम्मूमध्ये ब्लॅकआउट केलं गेलेलं आहे, तर भारताकडूनही आता पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर दिलं जात आहे। नौशेरा, अंकनूर तसंच अखनूर या सगळ्या भागामध्ये पाकिस्तानकडून गोळीबार केला जातोय आणि त्यानंतर आता पाकिस्तानच्या या गोळीबाराला भारताकडून चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे। युद्धबंदीचं काय झालं असा सवाल केला जातोय। आज संध्याकाळीच पत्रकार परिषद झाली, त्याचबरोबर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्विट करून स्वतः सांगितलं की भारत आणि पाकिस्तानमधला हा तणाव आता निवळू शकतो, कारण दोन्ही देशांमध्ये शस्त्रसंधी झाली आणि त्याची घोषणा करण्यात आलेली आहे। मात्र पाकिस्तानला ही शस्त्रसंधी मान्य नसल्याचं दिसतंय, कारण अवघ्या 3 तासात पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं उल्लंघन करत जम्मूमधल्या उधमपूर तसंच नौशेरा आणि अखनूर या भागात गोळीबार सुरू केलाय। स्फोटांचे आवाज आपण ऐकू शकतो, मात्र भारतीय लष्करानं या गोळीबाराला जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे। पाकिस्तान आणि भारताची ही सीमा आहे, जम्मू काश्मीर आहे, पंजाब आहे आणि राजस्थान आहे। गेल्या 2 दिवसांपासून पाकिस्तानकडून आपल्या या सीमेवरती ड्रोन हल्ले केले जात आहेत, गोळीबार केला जातोय, मात्र हे जे ड्रोन हल्ले आहेत ते परतवून लावलेले आहेत भारतानं आणि त्यानंतर आज अखेर संध्याकाळी शस्त्रसंधीची घोषणा केली गेली, पण पाकिस्तान काही ऐकत नाहीये। पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं गेलेलं आहे। नौशेरा आणि अखनूरमध्ये पूर्ण ब्लॅकआउट केलं गेलेलं आहे। जम्मूत ब्लॅकआउट करण्यात आलं आहे। आपण हे पाहू शकतो दृश्यांमधून, अवकाशातले हे जे लाल डॉट्स आहेत हेच पाकिस्तानकडून सुरू असलेले हल्ले आहेत। भारताच्या सीमेवरती पाकिस्तानने शस्त्रसंधीचं उल्लंघन केलेलं आहे आणि हे उल्लंघन करत पुन्हा सीमेवरती तणाव निर्माण करण्याचं काम पाकिस्तानकडून केलं जात आहे। भारताकडून पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर दिलं जात आहे। जशास तसं उत्तर दिल्यानंतरच पाकिस्तानला कळतंय हे मात्र यामधून सिद्ध होतंय, कारण शांतपणे, संयमाने, सहमती करून, कुठलेही करार करून पाकिस्तान त्यांना जे हवं तेच करत आलेलं आहे। अनेक हल्ले आपण पाहिले आतापर्यंत त्यांनी केले होते, दहशतवादी हल्ले असतील, आणि त्याच्याच विरोधात भारताने हे उचललेलं पाऊल होतं।
मात्र दुटप्पी भूमिका घेऊन पाकिस्ताननं आजही हे सिद्ध केलं की आम्ही विश्वास ठेवण्याच्या लायकीचे नाही आहोत। त्यानंतर आज पाकिस्तानने शस्त्रसंधीचं उल्लंघन करत अनेक ठिकाणी जम्मूच्या नौशेरा अखनूरमध्ये गोळीबाराला सुरुवात केली आहे।